अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन शास्त्रीय नृत्य योगशास्त्र विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी अध्यावत व प्रशस्त खेळाचं मैदान आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था संपूर्ण वायफाय कॅम्पस नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम कोडिंग आणि संगणकीय कौशल्य डिजिटल क्लासरूम लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं पाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर सापळेबाग जानवली कणकवली. मोबाईल 94042916 48 आणि 78413118. तहसीलदार कार्यालयातील पुरवठा विभाग भूमी अभिलेख सेतू कार्यालय आणि रजिस्टर ऑफिसमध्ये सुरू असलेली दिरंगाई आणि जनतेची होत असलेली हेळसांड याची गंभीर दखल आमदार नितेश राणेंनी घेतली आहे. प्रत्यक्षात या प्रत्येक कार्यालयात जाऊन जनतेची गैरसोय का होते याचा जाब अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना विचारलाय. तुम्ही जरा इथे उभे राहून करा, बाकी तुम्हाला काम काय इथे तुम्ही अन्याय करता काय काय करत नाही ना. इथे बसून या मुलांना मदत करा ना. सर मी स्वतः करा जरा फास्ट करा. तुम्हाला विचारतोय काढणारे जे आहेत ते आहेत काय होते एकाच बोलतो नाही पूर्ण तालुक्याने एकच नाही तिथे पंचायत समिती नाही एवढी गर्दी काय करते सर्व्हरमुळे का कशामुळे सर्व्हरचा प्रॉब्लेम मग ते काय दुरुस्त कसं करताय आपली सर काय केलं संध्याकाळी मारत संध्याकाळी ते फ्रेंड येते संध्याकाळी दिवसभर धान्य आपण चुकून धान्य त्याला सांगलेलं आहे फक्त कागद जमा करा. गेल्या महिन्यापर्यंत त्यांचे थंब लागत होते त्यांचे आधार अपडेट असेल थंब लागत नव्हते एप्रिल पर्यंत त्यांना धान्य मिळालं आणि ह्या महिन्यात तो प्रॉब्लेम आला. काय झालं ह्यांच्याकडे आता जो डाटा आहे ना तो 6 वर्षापूर्वीचा आहे डाटाच त्यांच्याकडे नाही माझ्या सगळे बोलते तुम्हाला इथे बसायला देऊ नका म्हणजे तुम्ही नकाशा मागितला नकाशा देत नाही स्वयंभू आहे का तुम्ही कोण प्रमुख नाही का वरती कोण आहे तुमच्या कुठे आहे तारीख कसली तारीख सोमवारी तारीख तुमच्या अंगावर सगळं आहे का नाही माझ्याकडे माझं ऑफिस आहे बरोबर तुम्ही कोण आहे जिल्हा अधीक्षक म्हणजे माणूस कमी आहे म्हणून मला फक्त इथे पाठवलं ते कधी येणार परत नाही सर उद्या इथे फार तक्रारी येण्या गोष्टी लोकांची कामं होत नाही आहे तासन तास थांबवलं जात आहे इथे गर्मी केवढी आहे लोक बसले तर आपण फॅन AC मध्ये बसतो लोकांचं काय करायचं
तुम्हाला बॅकअप साठी काय पर्याय आहे का सिस्टम फास्ट करण्यासाठी? त्याच्यामुळे सामान्य लोकांना त्रास करणार, लोकांच्या फार तक्रारी आहे तिथे, ते खूप वेळ लागतो, दोन दोन चार चार तास लागतात, कसं करणार आपण? तुमच्या अंडर देत ना हे सगळं, तुम्ही इथे प्रमुख आहात ना इथे, मग सर्व इशू त्यांच्याकडेच झाला होता. आपले फक्त 1500 रुपये काढून पाहू, तो हजार मोठा नाही सर, म्हणजे प्रॉब्लेम जो होता ना मी याच्या अगोदर मी ज्याला तुम्ही साहेबांना सांगितलं साहेब 16000 रुपये म्हणता रेशन कार्ड डिलीट करा, प्रॉब्लेम झालेला आहे तुम्हीच्या साहेबांनी परत जाऊन करा आणि परत आता होत नाही आहे ना, आता स्लो आहे ना तुमचं, आता थोडं स्लो आहे, त्याला काय तोडगा काढलाय सर्व एन आय सीचं त्याला कळलेलं जाऊ पाहिजे नाही मंत्रालय दर्शन आम्हाला कळवलं तर आम्ही त्याला वरती बोलून तुम्हाला मदत करू शकतो. ओके काय अडचण आहे ते मला सांगितलं तर मी त्या पद्धतीने वरती बोलू शकतो ना. ओके मंत्रालयाला पाठवून आपण विचारून जातो ना. ओके दोन दिवसात योग्य प्रकरण निकाली काढा आणि सुरळीत सेवा द्या, कोणाच्याही तक्रारी येता नाहीत याची काळजी घ्या. प्रत्येकाला रेशन मिळालं पाहिजे, प्रत्येकाला दाखला मिळाला पाहिजे, वेळेत खरेदी खत किंवा विक्रीचे व्यवहार झाले पाहिजेत, जमिनींचे सर्वे भूमी अभिलेखचे नकाशे वेळेत मिळाले पाहिजेत. लोकांना हेलपाटे घालायला लावलात तर हे मला चालणार नाही, ते मी खपवून घेणार नाही असं सज्जड दम आमदार नितेश राणेंनी अधिकाऱ्यांना दिला. माझ्यासमोर दाखवण्याचा विषय नको, मी नसताना फक्त लोकांना पाय मिळू द्या एवढंच म्हणणं आहे. कोणी गाण्यापासून वंचित राहता कामा नये एवढं म्हणा. शुक्रवारी गर्दी होती त्यावेळी परवा आम्ही सांगितलं ना त्यावेळी हे ठरलं राठोड साहेब होते तुम्ही असं नव्हतं दिवस गर्दी होती खासगी पिटोळी आमच्या कानावर आला. या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून लोक सतत संपर्कात असतात, लोकांच्या गैरसोयीबद्दल माहिती बोलत असतात. आमचे पवारजी जे तहसीलदार आहेत त्यांचं अतिशय चांगलं काम चाललं आहे, त्याच्यात काही दोन विचार नाही. पण काही बाबतीमध्ये लोकांना तासनतास आमच्या इकडे थांबायला लागतं, नकाशे भेटत नाहीत कधीकधी, कधीकधी त्यांच्या धान्य भेटण्याची अडचण काही दिवसाअगोदरच झालेली ही तक्रार माझ्या कानावर आलेली. शेवटी आम्ही सत्ताधारी लोकप्रतिनिधी असलो तरी आमच्या सरकार गतिमान हे खालतून ते वरपर्यंत असलं पाहिजे. लोकांना प्रशासन बदललं आहे, शासन बदललेलं आहे ह्याचा अनुभव आला पाहिजे. लोकांच्या कुठल्याही छोटी मोठी तक्रारी आहेत त्या तक्रारी ऐकण्यासाठी अधिकारी तिथे उपलब्ध झाले पाहिजे. शेवटी अगर कोणाला धान्य भेटलं नाही तर त्यांना महिन्याभरचा त्यांचे पूर्ण कॅल्क्युलेशन बिघडतात बदलतात. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीवर नजर टाकण्यासाठी अधिकाऱ्यांची काही अडचणी आहेत का, काही प्रलंबित त्यांचे जे काही पोस्ट जे भरायचे आहेत
त्याच्याबद्दलची माहिती थोडी घेण्यासाठी आज मी मुद्दामहून अचानक इथे दौरा काढलेला. भरपूर माहिती मिळालेली आहे, काही अडचणीही कळलेल्या आहेत आणि त्यानुसार शासनाच्या पातळीवरून यांना ज्या ज्या गोष्टीची मदत आहे ती सगळी मदत आम्ही ह्या पुढे करू. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.